नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर आज आपल्या इथे नमन लग्नाच्या पूजेनिमित्त आपण ठेवलंय नमन। तर आता आपण बघत असाल नमनाची तयारी चालू आहे। तर मी तुम्हाला दाखवतो आपले नमन कोकणामध्ये एक नंबर बोललं जातं, सर्वांना आवडणारा असं नमन। तर आपण आता जाऊया आणि बघूया नमन करण्याची तयारी कशी चालू आहे। आवाज जरा माझा घसा बसलाय त्यामुळे थोडा मी जरा आवाज तुम्हाला वेगळा वाटेल। तर हे मागे बघू शकता तुम्ही नमनाची तयारी। आता मी तुम्हाला दाखवतो नमनाची तयारी कशी चालली आहे ती। तर आता तुम्ही बघत असाल सर्व नमनाचे सामान तुम्ही बघत असाल। दिसतं हाय त्याला सांग थोडासा सादर करतो श्री जुगारी नाट्य नमन मंडळ साखर पाटवाडी। डीजे बजाओ कुछ अलग अंदाज। Come on, Kapil. You know this is a special song. Ya bakal lagi nih wajib
हाक मारली? मावशी आम्ही पोरी पोरी मिळून मथुरेच्या बाजारात आलोय. जातोय घर पण आम्हाला रस्ताच नाही माहिती. अच्छा, म्हणजे मेले या म्हातारीची आठवण आत्ता यांना झाली. बरं कुणी घेतलं काय नेसलं काय सांगितलंच पाहिजे. शूटिंग चालू आहे.